मुंबई हायकोर्टात एका सुनावणी दरम्यान न्यायमूर्तींनी वकिलांना चांगलं सुनावले। महाराष्ट्रात राहून शौचालयाला संचालय कसं म्हणता असा सवाल न्यायमूर्ती घुगेंनी मुंबई महानगरपालिकेच्या वकिलांना केला। फिरत्या शौचालयाबाबत सुनावणीवेळी कोर्टाला माहिती देताना वकिलांनी संचालय असं संबोधलं। त्यावर न्यायमूर्ती घुगेंनी त्यांना खडे बोल सुनावलेत। या सुनावणीत न्यायमूर्तींनी वेळ मारून नेणं या म्हणीचा देखील उल्लेख केलाय। मुंबईतील पवईमधील एका शाळेने दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्तींनी हिरानंदानी परिसरातील सुमारे 90 फूट रुंदीच्या रस्त्यावर अतिक्रमणाबाबत नाराजी व्यक्त केली। फिरतं शौचालय असून एकच जागी ठेवण्यात आलं त्यावरही न्यायाधीशांनी आक्षेप घेतला। तर शौचालयाला संचालय कसं म्हणता असं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे।